आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड मतदारसंघातून जे पोल्ट्रीच्या गाड्या येतात त्या गाड्यासंदर्भात थोडंसं काहीतरी आपल्याला सहकार्य करावं. तर आमच्याकडे पोल्ट्रीचे प्रचंड असे उद्योगधंदे आहेत आणि 25-30 वर्षापासून कायमस्वरूपी आपल्या गोव्यातल्या जनतेशी एक त्यांचं नातं जुळलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार आहे, आज गोव्यात भाजप सरकार आहे आणि त्यामुळे आमची ही मदत जनतेला याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय मनोपूर्वक त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी सांगितलं की समोरासमोर आमचे गोवा पोल्ट्री असोसिएशनचे जे मालक संघटना असेल आणि तुमची घेऊन एकत्र आपण बैठक घेऊन आपण मार्ग मोकळी करूया असे सांगितले. जो गोव्याचे कायदे कानून आमच्या पोल्ट्रीधारकांना मान्य करून त्यांच्या नियमानुसार आपल्या गाडीचे काय व्यवस्था असते, गाडी अडचण ते आपण कुठल्याही तुमच्या शट्टीचा भंग होता कामा नये या हिशोबाने त्यांनी मला सांगितलं आणि आम्ही व्यवस्थित पालन करू. गोवा पोल्ट्री असोसिएशन आणि महाराष्ट्र पोल्ट्री असोसिएशन जे आमच्या जिल्ह्याचे असतील त्यांच्या दोन्ही बैठकीमधून काहीतरी मेन ते विषय असा होता की बाबा चिकन आपण भागातून येते खरं तिचं कचरा विल्हेवाट कशी लावायची त्या संदर्भात महत्त्वाचं पाऊल आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतील आणि तो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल.